यापूर्वीच्या तासिकेला आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज हा भाग पाहिलेला आहे आणि आज आपण सराव संच 10 मध्ये जो दुसरा प्रश्न आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची वजाबाकी हा भाग पाहणार आहोत। सराव संच 10 मधील दुसरा प्रश्न पाहायचा आहे आपणास, वजाबाकी करा। वजाबाकी करा हा प्रश्न, यामध्ये पहिला प्रश्न आहे 3.1/3 उणे 1.1/4। हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं उदाहरण आहे। आपणास ठाऊक आहे बेरीज ज्याप्रमाणे आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे करत असताना ज्याप्रमाणे अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर केलं त्या अपूर्णांकाचं, त्याचप्रमाणे वजाबाकी करताना सुद्धा दिलेल्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करावं लागतं। म्हणून 3.1/3 याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं आपणास, तेव्हा आपण काय करतो, पूर्णांकाचा आणि छेदाचा गुणाकार, 3चा आणि 3चा गुणाकार, 3 त्रिक 9, 9 आणि 1 10, 10/3 आणि दुसरा अपूर्णांक आहे 1.1/4। याचंही आपणास अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे। 1चा आणि 4चा गुणाकार, 1 4 4, 4 आणि 1 5, 5/4। आता आपणास बेरीज करण्यासाठी अंशाधिक अपूर्णांक मिळालेले आहेत। पहिल्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांक आहे 10/3 उणे दुसऱ्या अपूर्णांकाचा पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक अपूर्णांक आहे 5/4। आणि जेव्हा छेद असमान असतात तेव्हा आपण छेद समान करून घेतो, म्हणून या ठिकाणी दोन्ही अपूर्णांकाचा छेद किती करावा लागेल, तर 3च्या आणि 4च्या पाड्यात येणारी संख्या ती आहे 12, जी की 3च्याही पाड्यात येते आणि 4च्याही पाड्यात येते। म्हणून दोन्ही अपूर्णांकाचा छेद 12 करावायचा आहे। मग इथे लिहायचं छेद 12 करून, आणि मग आपण ठरवल्याप्रमाणे 10/3 बरोबर छेदात 12, कारण त्याचा छेद 12 करायचा आपणास, आणि 5/4 याचा पण छेद 12। समछेद अपूर्णांकात रूपांतर केल्यानंतर आपणास वजाबाकी करता येते। आता 3ला कितीने गुणल्यास 12 होतात, तर 3ला 4ने गुणल्यास 12 होतात। मग छेदाला जर 4ने गुणले असेल तर अंशाला सुद्धा 4ने गुणावं लागते, म्हणजे 10ला 4ने गुणल्यानंतर 40 होतात। आणि इथं पुढच्या अपूर्णांकामध्ये 5ला 3ने गुणल्यास 12 होतात, 4 त्रिक 12, तर याला सुद्धा 3नेच गुणावं लागेल अंशाला, 5 त्रिक 15। आणि मग आता आपणास छेद समान असलेले अपूर्णांक मिळाले 40/12 उणे 15/12। आणि मग आता आपणास वजाबाकी करणं सोपं जाईल। जेव्हा छेद समान असतात तेव्हा आपण काय करतो, तर अंशाची वजाबाकी करतो। 40 उणे 15 छेदात 12, आणि मग 40मधून 15 गेल्यानंतर उरले 25, 25/12। आता ही पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची वजाबाकी आहे, म्हणून ह्या आलेल्या उत्तराला सुद्धा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करूयात। 25/12चं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर काय होईल, तर 12ला 25ला भागावं लागेल, 12 दोन्ही 24, भाग बसला 2चा, आणि मग उरला 1, म्हणून 1 वर अंशामध्ये आणि छेदात 12, 2.1/12 हे या उदाहरणाचं उत्तर आहे। म्हणून आपण लिहूया 3.1/3 उणे 1.1/4 बरोबर 2.1/12। अशा पद्धतीनं आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची वजाबाकी करू शकतो।